हॅलो एव्हरीवन, वेलकम बॅक टू अवर चॅनल. दिस इज मयुरेश मोकल. तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आज आपण राईड करत आहोत पेणमध्ये. जीवेश भाऊ आहे आपला, त्याच्या फार्म हाऊसवरती. अँड तिथे जाऊन खूप सारं चिल करणार, मजा मस्ती. मी, रुपेश आणि रोशन आम्ही निघालो आहोत ठाण्यावरनं. धमाल मजा मस्ती करणार आहोत आपण. चला तर पुढे भेटूया. GoPro stop recording.